आणि हा निसर्ग आहे सगळा. आणि या साईडला बघा मित्रांनो, हे जे आहेत हे देव आहेत, इथं बघू शकता मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, ही शीळ आहे. शिळेच्या खाली हा आपल्या गावचा देव आहे. एकंदरीत ही जी ठिकाणं आहेत ना, ही वाघोबा देवाची ठिकाणं आहेत. असा या साईडने असा वाघोबा देव गेलेला आहे. तर त्या वाघोबा देवाचं मला जे आहे ते पूर्ण संशोधन करायचं आहे. त्याच्यासाठी हे मी देवाचं दर्शन घेतोय. तर धन्यवाद मित्रांनो.